नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष सूर्यवंशी परत एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. हा व्हिडिओ जो आहे तो मी विशेषतः स्टॉक मार्केटमध्ये जी सध्या पडझड सुरू आहे पाठीमागच्या 15-20 दिवसापासून त्यावरती हा व्हिडिओ बनवत आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर आपल्याला इन्व्हेस्टमेंटची जी स्ट्रॅटजी तयार करावी लागेल ती कशा पद्धतीनं करावी लागेल, त्याचबरोबर हे स्टॉक मार्केट पाठीमागच्या 15-20 दिवसापासून सातत्यानं का पडत आहे, त्याचबरोबर येणाऱ्या कालखंडामध्ये स्टॉक मार्केटमध्ये जर रिकव्हरी होणार असेल तर ही रिकव्हरी कुठं आणि कशा पद्धतीने होऊ शकते, आणि जे काही ग्लोबल इश्यू सुरू आहेत त्याच्यावरती हा व्हिडिओ जो आहे तुम्ही काय केलाय बनवला आहे. नक्की हा व्हिडिओ काय करा पूर्वी तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ह्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंटचे इनपुट मिळतील व बऱ्याच माहिती जी आहे त्याच्यातून. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे की तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यामुळे तुम्हाला काय होईल तर जास्तीत जास्त लवकर जे आहे आलेला व्हिडिओ जो आहे तो अपडेट मिळत जाईल. पाठीमागच्या 8 ते 10 दिवसाचं जर तुम्ही पाठीमागच्या 15 दिवसाचं जर मार्केटचं बिहेवियर बघितलं तुम्ही तर मार्केट काय व्हायला लागले, कंटिन्यू डाऊन व्हायला लागले. विशेषतः तुम्ही जर निफ्टी 100 बघितला, निफ्टी 200 बघितला किंवा निफ्टी 500 असेल, बँक निफ्टी असेल किंवा निफ्टी असेल किंवा बाकीचं इंडिया विक्स, फक्त काय होतोय त्या ठिकाणी वाढतोय जो ओलॅटिलिटी जो आहे तो मार्केट ते दाखवतो. तुम्हाला स्क्रीनवर क्लिअर दिसत असेल सर्व इंडायसेस जे आहे ते हेवीली सेल ऑफ व्हायला लागले. म्हणजे ज्या पद्धतीनं स्टॉक मार्केट वरती गेलं होतं पाठीमागच्या 1.5-2 महिन्यामध्ये, ते वरती जात असताना तयार होत असणाऱ्या कॅन्डलचं जर साईज बघितलं तर ते खूप छोट्या छोट्या पद्धतीनं कन्सिस्टन्सी वर गेलं. आणि त्यानंतर जे सेलिंगला सुरुवात झाली, हेवी सेल ऑफला जी सुरुवात झाली तो जर बघितला चार्टवरती, विशेषतः पाठीमागच्या 3 दिवसाचं जर सेलिंग बघितलं तर ते खूप जास्त प्रमाणात सेलिंग सुरू आहे. लक्षात असू द्या, बँक निफ्टी सुद्धा आज साधारणतः 21,103 सध्याला ट्रेड करतोय. म्हणजे हे काय नेमकं होऊ शकतं येणाऱ्या कालखंडात, एवढं सेलिंग का सुरू आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, काही स्टॉक खरेदी करायचे असतील तर हे स्टॉक कधी खरेदी करायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं खरेदी करायला पाहिजे या सर्व गोष्टी ज्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं कारण समजून घ्या की मार्केटमध्ये सेलिंग काय लागले, त्याला काही ग्लोबल इश्यू जबाबदार आहेत, ग्लोबल प्रॉब्लेम आहे. जसं की नेक्स्ट मंथमध्ये अमेरिकेमध्ये इलेक्शन येणार आहे, प्रेसिडेंट इलेक्शन आहे, आणि ह्या प्रेसिडेंट इलेक्शनमध्ये असं गृहित धरलं जातं की डोनाल्ड ट्रम्पचं यांचं जर सरकार तिथून गेलं तर मार्केटमध्ये अजून जास्त प्रमाणात सेलिंग जे आहे ते येऊ शकतं. आणि मार्केट जे आहे ते कधी पण काही गोष्टी डिस्काउंट करत असतं. समजा अनफॉर्च्युनेटली जर तिथे डोनाल्ड ट्रम्पचं सरकार परत पॉवरमध्ये नाही आलं तर अशा वेळेला येणाऱ्या अपोजिशन पार्टी ज्या आहे त्यांचे, त्या पार्टीचे जे रूल्स आणि रेग्युलेशन असतील, त्यांची पॉलिसी असेल किंवा त्यांचं इकॉनॉमिक पॉलिसी असेल, ह्या सर्व गोष्टींच्या ॲडजस्टमेंटसाठी मार्केटमध्ये सध्याला काही प्रमाणात सेलिंग जे आहे ते सुरू असलेलं तुम्हाला दिसून येईल. आणि विशेषतः ज्या वेळेला आपण ग्लोबल मार्केटचा विचार करतो, पाठीमागच्या 2-2.5 महिन्यामध्ये अमेरिकन मार्केटनं जे आहे ते ऑल टाइम हाय तयार केला होता. आणि मार्केट बरोबर 1-1.5-2 महिने काय झालं, प्री कोविड फ्रेडच्या वरती ट्रेड करत होता. आणि सध्या जे सेलिंगला सुरुवात झाली, सेलिंगला सुरुवात होत असताना मार्केटला एखादं फक्त क्यूज हवा असतो, एखादा क्यूज जर मिळाला तर लगेच मार्केट काय करतं तिथं रिॲक्ट करतं आणि प्रॉफिट बुकिंग होतं. टेक्नॉलॉजी स्टॉक जे आहे ते अमेरिकेतली प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढले होते, जसं की टेस्लाचा स्टॉक असेल, ॲपलचा स्टॉक असेल, अमेझॉनचा स्टॉक असेल किंवा बाकीचे आय टी स्टॉक जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात काय झाले होते तिथं वाढलेले होते. आणि त्यानंतर ऑल टाईम हायवरून आज अमेरिकेचं मार्केट जर बघितलं तुम्ही तर ते जवळपास 15-16% डाऊन साईडला जे आहे ते ट्रेड करतं. इंडियाचं मार्केट सुद्धा निफ्टी जर विचारात घेतला तर भरपूर वरती जो आहे तो निफ्टी काय झालं होतं त्या ठिकाणी गेलं होतं, आणि तिथून निफ्टीमध्ये सुद्धा करेक्शन जे आहे ते सुरू आहे. पण निफ्टीमधलं करेक्शन जास्त वेगानं इंडेक्समधलं होताना दिसत नाही. न होण्याचं कारण काय तर रिलायन्सचा त्याला जो आहे तो तिथं सपोर्ट मिळतोय लक्षात असतं. दुसऱ्या बाजूला बँकिंग स्टॉक जर इंडियातले बघितलं तर ते खूप वेगानं स्लिप व्हायला लागले, डाऊन चाललेत. कारण का इकॉनॉमीचा जर इश्यू बघितला तर तो खूप मोठा आहे. पाठीमागे GDP डेटा आला जो 23% मायनस दाखवत होता, त्याच ठिकाणी ॲग्रिकल्चरचा डेटा जर निगेटिव्ह असता तर हा ग्रोथ रेट जो तुम्हाला -23% दिसला तो त्याच्यापेक्षा जास्त 25-30 अजून 10-15% जो आहे तो इजिली त्यामध्ये ऍड झाला. पण ॲग्रिकल्चर सेक्टरने काय केलंय तिथं कारलेलं दिसून येतं. विशेषतः मी जे तुम्हाला सांगत होतो अमेरिकेतला इश्यू काय इश्यू आहे ते पहिल्यांदा समजून घेऊ आपण. अमेरिकेतलं डोनाल्ड ट्रम्पचं जे सरकार आहे हे जर स्टॉक मार्केट परत पॉवरमध्ये आलं तर ह्याचा परिणाम मार्केटवर पॉझिटिव्ह असेल आणि मार्केट तिथं अपसाईडला जे आहे ते चांगल्या पद्धतीने रिॲक्ट करेल. हा एक इश्यू आहे, नाही असं नाही. कधीही ग्लोबल पातळीवर जे इकॉनॉमिक पॉवर आहे त्या देशामध्ये ज्या वेळेला इलेक्शन्स असतात त्यावेळेला साहजिकच त्याचं सेंटिमेंट जे आहे ते चेंज होतात मार्केटमधले, किंवा इन्व्हेस्टरचे सेंटिमेंट चेंज होत असतात. आणि दुसरं असं आहे की अमेरिका आणि चायना ह्यांच्यामध्ये ट्रेड वॉर सुरू आहे. हे ट्रेड वॉर विशेषतः डिसेंबरपर्यंत फायनल होणं अपेक्षित आहे, पण ते अजूनपर्यंत त्याच्यामध्ये कुठलीही मनावी अशी इम्प्रूव्हमेंट होत नाही किंवा त्याच्यामध्ये हवं तसं सोल्युशन मिळत नाही हे लक्षात असतं. ते एक इश्यू आहे. आणि दुसरं
युरोपमधली बरेच देश आहेत, जसं की युके सारखा देश असेल, इस्रायल सारखा देश असेल, हे देश आज रुरल एरियामध्ये त्यांचा लॉकडाऊन परत लागू करायचा निर्णय घेत आहे. असं म्हटलं जातं की कोविड 19 सेकंड फेज जी आहे ही युरोपियन देशामध्ये सुरुवात झाली, कारण की मागच्या 8-1 दिवसामध्ये कोविड 19 केसेसची संख्या जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात युरोपियन देशात वाढली. इंडियाचं पण ऍटमोस्ट 1 लाखापर्यंत आपण एका दिवसाला आपल्या इकडं केसेस जे आहेत ते काय आहेत त्या ठिकाणी आढळत आहेत. म्हणजे हे ग्लोबलला हे 2-3 इश्यू आहेत, अमेरिकेचं इलेक्शन आहे, इंडिया चायना वॉर आहे, त्याचबरोबर इंडिया चायना ट्रेड वॉर आहे, दुसरं चायना आणि तैवानचा थोडा क्लॅश जे आहे ते सुरू आहेत, त्याचं सुद्धा रिॲक्शन जे आहे ते मार्केटवर होताना तुम्हाला दिसून येते. दुसरं ग्लोबल पातळीवर जर बघितलं तर 2 ज्या एशियाच्या पॉवर आहेत, इंडिया चायनाच्या बॉर्डरचा इश्यू पण पाठीमागच्या खूप दिवसापासून सुरू आहे आणि त्याचं पण ऍक्च्युअल काय सिच्युएशन आहे याचा डेटा जो आहे तो आपल्यापर्यंत क्लिअरली पोहोचत नाही. जो काय मीडियामधून पोहोचत असेल किंवा ऑफिशियल गव्हर्नमेंटकडून पोहोचत असेल तो इतका कॉन्फिडेन्शियल डेटा नाही आहे लक्षात, म्हणजे ऍक्च्युअल काय सिच्युएशन आहे माहित नाही. त्यामुळे मार्केट जे आहे ते ह्या सगळ्या गोष्टीवरती रिॲक्ट करते लक्षात. आणि दुसरं सर्वात इकॉनॉमी जी आहे, इकॉनॉमी खूप कोलॅप्स झाली आपली लक्षात असल्या, इंडियाची असेल किंवा ग्लोबल, इंडियाची त्यातल्या सर्वात जास्त कोलॅप्स झाली. जीडीपी जो आहे तो प्रचंड डाऊन झालाय, जवळपास 23% मायनस आहे. मग आता मार्केटला जर वरती जायचं असेल तर काय सेंटिमेंट हवा आहे ते महत्वाचं आहे. विशेषतः पहिली सर्वात महत्वाची म्हणजे ह्या कोविडचा जो प्रॉब्लेम आहे हा जवळपास जगातल्या सर्व देशांमध्ये आहे आणि ह्याच्यावर सोल्युशन हवं आहे आपल्याला सध्याला. मग हे सोल्युशन कसं येऊ शकतं, तर सोल्युशन येण्यासाठी सर्वात महत्वाचं आहे त्याच्यावर वॅक्सिन तयार झाली पाहिजे. मग सध्या जर ॲस्ट्राझेनेका असेल किंवा अजून बाकीच्या काही कंपन्या ज्या आहेत त्या कोविड 19 वरती वॅक्सिन तयार करण्याचं काम करत आहेत. मग ही सर्व लोक जर वॅक्सिन तयार करण्याचं काम करत असतील तर ह्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची बाब जी आहे ते म्हणजे हे वॅक्सिन कधीपर्यंत येऊ शकतं मार्केटमध्ये हे खूप महत्वाचं आहे लक्षात असू द्या. आणि असं म्हटलं जातं मार्केटमध्ये की ज्या वेळेला वॅक्सिनचे अनाउन्समेंट येईल की बाबा थर्ड फेज मध्ये रिझल्ट जे आहेत ते वेटिंग आहेत, नेक्स्ट मंथला थर्ड फेजचे ॲस्ट्राझेनेका नावाची कंपनी जी आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जे वॅक्सिन तयार करते त्याचं रिझल्ट जे थर्ड फेजचं ते नेक्स्ट मंथमध्ये साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये एंडपर्यंत येणं अपेक्षित आहे आणि ते रिझल्ट आल्यानंतर मग त्यानंतर त्या वॅक्सिनला मान्यता देणं आणि तिथून त्याचं कमर्शियल प्रोडक्शन सुरू करणं आणि पूर्ण अक्रॉस द ग्लोबला त्याचं सप्लाय करणं आणि तसं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, कमर्शियल पातळीवर प्रोडक्शन करणं हे खूप मोठं आणि चॅलेंजिंग काम आहे लक्षात असू द्या, ते तितकं सोपं नाही आहे. मग प्रॉब्लेम असा आहे की मग हे थर्ड फेजचे रिझल्ट कसे येतात हे पण महत्वाचं आहे. मध्ये तुम्हाला माहित आहे ॲस्ट्राझेनेकाचं सेकंड फेज मधलं ट्रायल जे आहे ते भारतातलं असेल किंवा आम्ही युके मधलं तिथं थांबवण्यात आलं होतं. हा मग हा एक खूप मोठा इश्यू आहे. आणि वॅक्सिन जर यायचं म्हणलं आणि ग्लोबल पातळीवरती इकॉनॉमी जर नॉर्मल करायचं म्हणलं तर साधारणतः 2021-22 किंवा 23 सुद्धा वर्ष जे आहे ती तिथं जाऊ शकतं लक्षात. कुठल्या 2-3 वर्ष जे आहेत ती पूर्ण जगासाठी खूप स्ट्रगलची असणार आहेत. ह्या कोविड 19 जर विचार केला तर कित्येक इंडस्ट्री अक्षरशः कोलॅप्स झालेत, जसं की टुरिझम इंडस्ट्री असेल, हॉटेल रेस्टॉरंटची इंडस्ट्री असेल, सेमी स्किल्ड लोकांची इंडस्ट्री असेल, म्हणजे असंख्य इंडस्ट्रीज कोलॅप्स झाले, तिथं लोकांना रोजगार मिळत नाहीत. आणि आता विशेषतः जर बघितलं तर ह्या कोविडच्या नावाखाली अजून एक होऊ शकतं जगभरामध्ये, लेबर रिफॉर्मचं काम भारतामध्ये पण सुरू आहे आणि ज्या जगभरातल्या एमएनसी कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, स्टॉक मार्केटमधल्या लिस्टेड कंपन्या आहेत, ह्या कंपन्यांचा जर तुम्ही स्टडी केला तर त्याच्यामध्ये एक महत्वाचा पॉईंट असतो की बाबा त्यांना एक्सपेन्सेस कमी करायचे असतात कधीही कंपन्यांना. मग हे एक्सपेन्सेस कमी करायचे असतील तर मेजर एक्सपेन्सेस जो आहे तो ह्युमन रिसोर्सवरती होत असतो आणि हा ह्युमन रिसोर्सवरचा एक्सपेन्सेस जर कमी करायचा असेल तर ह्या कंपन्या कुठंतरी एका गोष्टीचा विचार करताना तुम्हाला दिसून येतील आणि हे जे रिझल्ट तुम्हाला येणाऱ्या कालखंडात अजून जास्त क्लिअर बघायला मिळतील. मी जे सांगतोय ते खूप महत्वाचं आहे लक्षात असू द्या, कारण का पाठीमागच्या 3-4 वर्षापूर्वी जगभरामध्ये 4th इंडस्ट्रियल रेव्होल्युशन सुरू झाली, 4th औद्योगिक क्रांती जी आहे ती ऑलरेडी सुरू झाली. आणि ह्या 4th औद्योगिक क्रांतीचा जर तुम्ही स्टडी केला बारकाईने तर तुमचा एक गोष्ट लक्षात येईल, त्याच्यामध्ये ऑटोमेशनवर प्रचंड फोकस करण्यात आलाय, इंटरनेट ऑफ थिंग्स वरती फोकस करण्यात आले लक्षात असू द्या, आणि रोबॉटिक वर्ल्ड असेल आणि ऑटोमेशन ह्या काही गोष्टी त्याच्यामध्ये महत्वाच्या आहेत. मग येणाऱ्या कालखंडामध्ये खूप मोठ्या सेक्टरमध्ये, खूप मोठ्या क्षेत्रामध्ये ऑटोमेशन होणार आहे आणि ज्या वेळेला ऑटोमेशन होईल त्याचा परिणाम असा होईल की ह्या लॉकडाऊनच्या कालखंडात ऑलरेडी खूप लोक गावाकडे आहेत, घरी आहेत, कंपन्यांमध्ये बोलवण्यात आलं नाही, जे काय कमी ह्युमन रिसोर्सेस यूज करून प्रोडक्शन सुरू आहेत. मग कंपन्यांना जर प्रोडक्शन कपॅसिटी वाढवायचं असेल कमी रिसोर्सेसच्या साहाय्याने तर कंपन्या काय करतील, काय डिसिजन घेतील, तर त्या कुठेतर ऑटोमेशनकडे जातील लक्षात असू द्या, इंटरनेट ऑफ थिंग्सचा यूज करतील आलं लक्षात, किंवा रोबोटिक्सचा यूज जे आहे ते करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्याचा जर वापर सुरू झाला ह्या कोविडच्या फ्रेडमध्ये, पुढल्या 1-2 वर्षात जर कोविड नॉर्मल नाही झालं तर देशातल्या आणि जगभरातल्या करोड्स ऑफ लोकांचे रोजगार जे ते जाणार आहेत. आणि ऑलरेडी तुम्हाला रोजगाराची परिस्थिती भारतामध्ये काय आहे, जगामध्ये काय आहे तुम्हाला माहितीच आहे, सध्याला प्रचंड वाईट परिस्थिती आहे, रोजगार मिळणं सध्याला अवघड झालेला आहे.
मग अशी जर परिस्थिती असेल, तिथं जर रोजगार लोकांना मिळत नसेल आणि ही सर्व जर पार्श्वभूमी तयार होत असेल, तर साहजिकच ह्याचा परिणाम जो आहे तो स्टॉक मार्केटवरती सुद्धा खूप निगेटिव्ह होणार आहे. कारण का, कंपन्यांचं मेन अर्निंग जे आहे ते कुठून येणार आहे? कन्झम्पशन पासून येणार आहे. लोकांनी त्या वस्तू सेवा खरेदी केल्या तरच कंपन्यांचं अर्निंग वाढणार आहे. लक्षात, मग लोकांना रोजगारच मिळणार नसतील चांगल्या दर्जा, तर तिथं स्टॉक मार्केट वाढणं खूप अवघड आहे. येणारा कालखंड जो आहे तो थोडा चॅलेंजिंग असणार, पुढलं 1.5 ते 2 वर्ष हे असतील. आणि ज्या वेळेला COVID-19 लस डिक्लेअर होईल की बाबा ही लस आली आणि ही पूर्ण इफेक्टिव्ह आहे आणि ती कुठलाही डिफॉल्ट नाही, असं ज्या दिवशी न्यूज येईल त्या दिवशी अक्षरशः इंडियाचं मार्केट असेल, ग्लोबलचं मार्केट जिथे अक्षरशः रॉकेट सारखं वरती जायला सुरू होईल, म्हणजे अप्पर सर्किट जे आहे ते मारायला सुरू करू शकतं अशी परिस्थिती आहे. कारण काय, मार्केटमध्ये पैसा प्रचंड आहे, फक्त तो पैसा काय करायला वेट करला. आणि दुसरं, तुम्ही जर मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्हाला सध्याला काय स्ट्रॅटर्जी ठरवायला पाहिजे इन्व्हेस्टमेंट संदर्भात, याच्या संदर्भात मी काही माहिती जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला सेलिंग येईल ही तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे नवीन इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, लक्षात असल्या. मग ऍज अ रिटेल ट्रेडर म्हणून आपण इन्व्हेस्टमेंट जर करायचं असेल तर ही इन्व्हेस्टमेंट कुठं करू शकता तुम्ही? तर चांगले स्टॉक जे आहेत त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, चांगले ज्या कंपन्या लीडर आहेत मार्केटच्या त्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पुढल्या 8 ते 10 वर्ष ज्या कंपन्यांचं फ्युचर चांगलं आहे, ग्रोथ चांगलं आहे, अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. किंवा तुमचा जो काय पोर्टफोलिओ असेल 8, 10, 15 स्टॉकचा, त्या स्टॉकमध्ये तुम्ही ॲव्हरेज करा. म्हणजे प्रत्येक महिन्याला 1, 1, 1, 1, 2, 2 ह्या पद्धतीनं काय करा, स्टॉकमध्ये बाईंग करा. आणि दुसरं, नवीन बाईंग करत असताना बल्कमध्ये तुम्ही बाईंग करू नका. खूप लोकांना सवय आहे की 1 लाख, 2 लाख, 3 लाखाचे शेअर्स जे आहेत ते एकाच कंपनीचे खरेदी करायचे किंवा एकाच सेक्टरमध्ये बाईंग करायचं. असं करू नका तुम्ही, लक्षात. असं जर करत असाल तुम्ही काय एका स्टॉकमध्ये खूप हेवी बाईंग, तर त्याला कधी पण हेज्ड केलं पाहिजे. म्हणजे तिथं पुट वगैरे खरेदी करून ठेवला पाहिजे, किंवा तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो तुम्ही जर तिथं हेज केला तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट जो आहे तो काय होऊ शकतो, त्या ठिकाणी बेटर मिळू शकतो, लक्षात. त्याचबरोबर इंडियाचा जर विचार केला तर आपल्या देशातल्या मार्केटची काय परिस्थिती आणि इवन गव्हर्नमेंटच्या पॉलिसीचा जर डिसिजन घेतला आणि ह्याच्यावर होणारा स्टॉक मार्केटचा जर परिणाम बघितला तर काय होऊ शकतं, तर काही महत्वाच्या बाबी आपल्याला इथं विचारात घेणं अपेक्षित आहे. म्हणजे विशेषतः मोदी गव्हर्नमेंटचं जर डिसिजन बघितलं तर ह्या आतापर्यंत जे रिफॉर्म अंडरटेकन घेतले ह्या गव्हर्नमेंटनं किंवा विशेषतः ज्या काही गोष्टी केल्या ह्या जर सर्व बघितल्या तर हे सरकार कधीही काही डिसिजन घेऊ शकतं, लक्षात ठेवता. मग ह्याचा परिणाम जो आहे तो डायरेक्ट स्टॉक मार्केटवरती होऊ शकतो. जसं पाठीमाग GST असेल, नोटबंदी असेल, आता ऍग्रिकल्चर रिफॉर्म्स बिल जे आहे ते आणलं, हे बिल सुद्धा काही प्रमाणात खूप काही लोकांना विशेषतः स्टॉक मार्केटमध्ये ह्याचा गेन होईल काही कंपन्यांना. काही ग्रॉसरूट लेवलला जर बघितलं त्याच्यापासून काही येणाऱ्या कालखंडामध्ये एक डिस्पॅरिटी ज्याला म्हणतो, ही डिस्पॅरिटी प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्रामध्ये ह्या ऍग्रिकल्चर न्यू बिलमुळे वाढेल, लक्षात. म्हणजे त्यामध्ये त्यांनी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जे आणलंय ते जर विचारात घेतलं तर ते एका दृष्टीने चांगलं आहे आणि एका दृष्टीने खूप वाईट आहे. समजा ह्या स्टॉक मार्केटमधल्या कंपन्या किंवा जे काही पॉलिटिकल कॉर्पोरेट वर्ल्ड आणि पॉलिटिकलचे संबंध कसे राहतात हे तुम्हाला सर्वांना माहीत असेलच. आता जसं की सध्याचं म्हटलं जातं की हे सेंटरमधलं पॉवरमध्ये जे गव्हर्नमेंट आहे ते कॉर्पोरेट वर्ल्डसाठी काम करतं, अंबानी अदानी अडाणीसाठी काम करतं असं म्हटलं जातं. समजा ह्या ऍग्रिकल्चर बिल जे आलंय नवीन गव्हर्नमेंटचं फार्म बिल, ह्या बिलच्या साह्यानं जर समजा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला सुरुवात झाली आणि त्या सरकारला वाटलं किंवा कंपनीला सांगण्यात आलं की बाबा उदाहरणार्थ ब्रिटानिया ही कंपनी पूर्ण भारतामध्ये बिस्किटाचं प्रोव्हाइड करण्याचं काम काय करते, ब्रिटानिया कंपनी एक फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी आहे, तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तुम्ही ब्रिटानियामध्ये सुद्धा प्रत्येक महिन्याला 1-1 स्टॉक खरेदी केला तरी तुम्हाला वर्षाला नाही म्हणलं 25-30% रिटर्न जे आहे ते इझिली मिळू शकतात अशी ही कंपनी आहे. समजा ब्रिटानियाला जर सरकारनं सांगितलं किंवा काही हितसंबंधांनी त्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला आवश्यक असणारा सर्व गहू जो आहे तो फक्त तुम्ही काय करा, पंजाब आणि हरियाणामधून खरेदी करा, असं जर सांगितलं तर काय होईल? तर ह्याचा कुठेतरी परिणाम जो आहे तो एका विशिष्ट राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होईल, बाकीच्या शेतकऱ्यांना तोटा सुद्धा होण्याची शक्यता आहे. कारण का, गव्हर्नमेंट जे आहे ते कुठेतरी त्यांची जबाबदारी ते ढकलून देत, आणि कधीही गव्हर्नमेंट त्यांची जबाबदारी जी आहे ते एका दणक्यात ढकलून देत नसतं, ते टप्प्याटप्प्यानं काय केली जाते, जबाबदारी ढकलून दिली जाते. जसं की आता गव्हर्नमेंटनं सांगितलं काय सांगितलं की आम्ही जे आहे ते AMC बाहेर तुम्हाला ऍग्रिकल्चर प्रोडक्ट विकण्याची परमिशन देतो. मग ह्याच्यातून काय होईल माहिती का, लोकांना जर कुठं जरी परमिशन दिली तर हे एका दृष्टीने फायद्याचं आहे. कारण का, ऍग्रिकल्चर प्रोडक्ट हे एकमेव असे प्रोडक्ट आहेत जिथं रेग्युलेट पद्धतीनं सेलिंग आणि बाईंग होतं, लक्षात असल्या. मग ते जर शेतकऱ्यांना परमिशन दिली तुम्ही काहीही पिकवा आणि काहीही विका, कुठेही नेऊन विका, कुठल्याही किमतीला विका, तर एका दृष्टीने हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं पण आहे, लक्षात असं. पण ऍग्रिकल्चर प्रोडक्शनचा किंवा ऍग्रिकल्चर सेक्टरचा तोटा काय माहित का, तर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन होतं. रेनफॉल जर चांगला असेल, मान्सून जर चांगला असेल, तर बंपर प्रोडक्शन होतं. बंपर प्रोडक्शन झाल्यानंतर येणाऱ्या कालखंडात जर हे पॉलिसी अशीच राहिली तर APMC जे आहेत, ऍग्रिकल्चर प्रोडक्ट कमिटी जे आहेत, त्या कोलॅप्स होतील. आणि त्या जर कोलॅप्स झाल्या, सरकारनं जर तिथलं बाईंग थांबवलं भविष्यामध्ये, किंवा आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे मका वगैरे आपण बाजार समितीमध्ये नेऊन विकतो, महिना महिना 2-2 महिना नंबर येत नाही,
मग तिथं जर त्या मोडकळीस आल्या तर मार्केटमध्ये घेणार कोण तुमची? मका ओके रिटेलर किंवा बारके होलसेलर दुकानदार घेतील नाहीच नाही, पण किती प्रमाणात घेतील त्यांची मर्यादा आहे लक्षात होत्या. म्हणजे त्याचा एक तोटा जो आहे तो भविष्यात होणार, आणि ह्याचा ह्या बिलचा फायदा कोणाला होईल तर अग्रिकल्चर कंपन्यांना होताना दिसून येईल काही प्रमाणात, लक्षात असू द्या. किंवा विशेषतः एका विशिष्ट गावामध्ये जर गव्हाचं उत्पादन करायचं असेल किंवा एका जिल्ह्यात फक्त गव्हाचं उत्पादन करायचं असेल तर अशा वेळेला कॉन्ट्रॅक्ट करणारी कंपनी जी आहे ती शेतकऱ्यांना काय सांगेल माहिती का? तुम्हाला फक्त हेच बियाणं वापरावं लागेल, हे बियाणं वापरलं तरच आम्ही काय करू खरेदी करू, किंवा ही औषधं वापरली असतील तरच आम्ही खरेदी करू. अशा जर अटी घातल्या तिथं उद्या कंपनीनं कॉन्ट्रॅक्ट फार्मरला तर तिथं शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा होऊ शकतं. आणि तुम्ही म्हणाल मग हे शेतकऱ्याचा ह्याचा काय संबंध आहे, तर ह्याचा खूप संबंध आहे लक्षात असू द्या. ह्याच्यातून एखादी कंपनी प्रचंड मोठ्या प्रमाणात होऊ शकते, मल्टीबॅगर कंपनी सुद्धा ह्याच्यातून एखादी तयार होऊ शकते ह्या फार्म बिल मधून अग्रिकल्चर सेक्टर रिलेटेड. दुसरं गव्हर्नमेंटनं जस्ट कालच तुम्हाला माहित असेल लेबर रिफॉर्म्स बिल आणलं, आणि खूप दिवसापासूनची हे कॉर्पोरेट वर्ल्डची मागणी होती की बाबा तुम्ही लेबर रिफॉर्म्स बिल आणा, लेबर कायदा जो आहे तो त्याच्यामध्ये दुरुस्त करा. आणि तुम्हाला नवल वाटेल तुम्ही जर आपल्या देशातील लेबर ऍक्टचा स्टडी केला, विशेषतः गुजरातमधलं जर लेबर ऍक्टचा स्टडी केला, तर गुजरातमध्ये तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर ती नोकरी फक्त गुजरातमध्ये मिळत नाही, गुजरातमध्ये जर नोकरी मिळाली तर तुम्हाला तुमच्या रेडिएशन पासून तुमच्या लोकेशन पासून 150 किलोमीटर लांब फक्त रोजगार मिळतो. म्हणजे तुम्ही जर सोलापूरचा असाल तर सोलापूर पासून 150 किलोमीटरच्या कुठल्याही रेडिएशन मध्ये तुम्हाला रोजगार मिळत नाही. तुम्हाला रोजगार मिळेल कुठं? आउट ऑफ 150 किलोमीटरच्या रेडिएशन मध्ये मिळेल. म्हणजे ह्या पद्धतीचा तिथं ऍक्ट. आणि हे लेबर ऍक्ट ज्या वेळेला इम्प्लिमेंट होतील पूर्ण देशभरामध्ये, जे कालचं जे बिल आणलं पास सुद्धा झालं काल ज्येष्ठ लक्षात होत्या, तर ह्याचा काय परिणाम होणार आहे? ह्याचा काही कंपन्यांना खूप फायदा होणार आहे लक्षात. विशेषतः त्या लेबर रिफॉर्म्स ऍक्ट मध्ये काय सांगण्यात आलं की बाबा एखाद्या उद्योजकाला एखाद्या व्यावसायिकाला त्याची कंपनी बंद करायची असेल तर तो कधीही बंद करू शकतो, आणि त्याला त्या कामगारांचं काही देणं घेणं नाही लक्षात असल्या. म्हणजे काय होतील तिथं बेकारी वाटण्याची एक रिस्क आहे, किंवा कुणालाही कामावर काढून टाकू शकतात, किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कुणालाही किती दिवसासाठी हायर करणं 8 दिवस 10 दिवस महिन्यासाठी आणि परत काम झालं का सोडून देणं, अशा प्रकार जे आहेत ते येणाऱ्या कालखंडामध्ये वाढणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे की बाबा हे रिफॉर्म जे सुरू आहेत ते प्रचंड मोठे. आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बारकाईनं स्टडी केला आपल्या इंडियाचा सध्याची गव्हर्नमेंटची इकॉनॉमिक कंडिशन काय आहे ते बघा, आणि त्याचा स्टॉक मार्केटवर कसा परिणाम होतो. विशेषतः भारताचं जर कर्ज वाढलं तर त्याचा परिणाम हा बॅलन्स शीटवर होतो, देशाच्या बॅलन्स शीटवर होतो, म्हणजे फिस्कल डेफिसिट होतो. आणि फिस्कल डेफिसिट जास्त वाढणं हे बॅलन्स ऑफ पेमेंट आणि बॅलन्स ऑफ ट्रेड साठी चांगलं नसतं. मग बॅलन्स ऑफ पेमेंट आणि बॅलन्स ऑफ ट्रेड मध्ये जर डेफिसिट तयार होत असेल, तिथं इम्बॅलन्स तयार होत असेल, तर त्याचा डायरेक्ट परिणाम जो आहे तो इंडियाच्या करन्सीवर होणार आहे. म्हणजे इंडियाची करन्सी येणाऱ्या कालखंडामध्ये वीक होणार आहे. आणि करन्सी जर वीक होणार असेल तर त्याचा साहजिकच परिणाम असा होणार आहे की आपल्याला पेट्रोल असेल, सोनं असेल, बाकीच्या केमिकल्स प्रोडक्ट असतील, एपीए असतील, फार्मास्युटिकल कंपनी, हे आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट करतो लक्षात. म्हणजे त्यासाठी आपल्याला प्रचंड जास्त पैसा द्यावा लागेल, आणि तो जर पैसा द्यायचा असेल तर आपल्याला परत नवीन कर्ज घ्यावे लागतील लक्षात असू द्या. म्हणजे ऑलरेडी कर्जाचा डोंगर जो आहे तो प्रचंड वाढायला आहे, आणि हे कुठंतर स्टॉक मार्केटसाठी निगेटिव्ह न्यूज असणार आहे येणाऱ्या कालखंडात. मग असे जर इकॉनॉमिक पॉलिसी तयार होत असेल मग ह्या पार्श्वभूमीवर सरकार काय करू शकतं? सरकारचं विशेषतः तुम्ही जीएसटी कलेक्शन जर बघितलं तर ते खूप डाऊन झालंय. दुसरं डायरेक्ट टॅक्स कलेक्शन सुद्धा गव्हर्नमेंटचं डाऊन झालेलं आहे. मग येणाऱ्या कालखंडात सरकारला जर इकॉनॉमिक रिफॉर्म करायचं असतील, विशेषतः FRBMचा ऍक्ट जो आहे, फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट ऍक्ट जो आहे, त्याच्यानुसार एक्सपेन्सेस जे गव्हर्नमेंटला कमी करायचे, मग गव्हर्नमेंट एक्सपेन्सेस कमी करायचे असेल तर कुठं करू शकतो आणि त्याचा स्टॉक मार्केटवर कसा परिणाम होऊ शकतो? विशेषतः गव्हर्नमेंट वेगवेगळ्या सबसिडी देतं, जसं की उज्ज्वला योजनेसाठी गव्हर्नमेंट सबसिडी देतं, जवळपास 6-7 कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस कनेक्शन दिलं त्याचा सबसिडी. उद्या जर समजा ही सबसिडी गव्हर्नमेंटनं बंद केली FRBM ऍक्टच्या अंतर्गत, तर त्याचा डायरेक्ट परिणाम काय होईल माहिती का? ह्या गॅस कंपन्यांवर होईल. मग ह्याचा सर्वात जास्त फायदा कोणाला होईल? IGL असेल, MGL असेल, ह्या गॅस कंपन्यांना होईल, किंवा रिलायन्स गॅसला त्याचा बेनिफिट होताना तुम्हाला दिसून येईल. कारण का सध्या जे मोफत गॅस कनेक्शन दिले त्याचं कनेक्शन किंवा तिचं जे डिस्ट्रीब्युटर आहे ते IOC आहे, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन. ऑलरेडी IOC तर गव्हर्नमेंटनं विकायला काढलेला आहे लक्षात. ह्याचा डायरेक्ट उद्या जर ती सिस्टम मोडकळीस आली हे थांबवल्यामुळे, सबसिडी थांबवल्यामुळे, तर त्याचा डायरेक्ट बेनिफिट जो आहे तो तुम्हाला इकडं या MGL IGL सारख्या कंपन्यांना जो आहे तो होताना दिसून येणार. आणि दुसरं तुम्ही अजून एक ऑब्झर्व केला असेल, IOCचे जे चेअरमन आहेत ते ऑलरेडी आता नेक्स्टच्या वीकमध्ये रिटायर झाले, आणि ते रिटायर झाल्या रिलायन्स इंडस्ट्रीला त्यांनी जॉईन केलं मी ॲज अ मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून. तिथं मग त्यांना मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून कसा जासाठी घेतला असेल, तर त्यांना ह्याच्यासाठी घेतलं की भारत सरकार ऑलरेडी डिसइन्व्हेस्टमेंट करायला लागले BPCL आणि IOCL मध्ये. आणि BPCL आणि IOCL ला खरेदी कोण करू शकतं भारतामध्ये? तर फक्त
रिलायन्स इंडस्ट्री खरेदी करू शकते बस कुणी खरेदी करू शकत नाही. मग येणाऱ्या कालखंडात त्या दोन्ही कंपन्या ज्या रिलायन्स कंपनी खरेदी करताना तुम्हाला दिसून येईल आणि त्याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या कालखंडात त्या दोन्ही स्टॉकच्या किमती ज्या प्रचंड वाढताना दिसून येतील. मग त्यामध्ये रिस्क फॅक्टर पण आहे नाही असं नाही. मग तुम्हाला तिथं जर त्या अपॉर्च्युनिटीचा बेनिफिट घ्यायचं असेल तर थोड्या थोड्या संख्येनं तुम्ही काय करू शकता, अक्युम्युलेशन करू शकता. महिन्याला 8 दिवसाला 1-2 शेअर त्या पद्धतीने जर अक्युम्युलेशन केलं तर तुम्हाला तिथं सुद्धा एक चांगला बेनिफिट जो आहे तो स्टॉक मार्केटमध्ये मिळू शकतो. आणि दुसरं असं आहे की आपल्याला हे जे स्टॉक मार्केटमध्ये जे काय इन्व्हेस्टमेंट करायचं आहे किंवा तुमचा जो काय पोर्टफोलिओ असेल सध्याचा, हा पोर्टफोलिओ तुम्ही काय करा, सांभाळा. सांभाळा म्हणजे नेमकं काय करा सध्याला ह्या पोर्टफोलिओमध्ये, तर तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. बघणं गरजेचं आहे म्हणजे की बाबा तुमचा पोर्टफोलिओ एकदा तपासून बघा तुम्ही, म्हणजे माझ्या पोर्टफोलिओमध्ये कुठल्या सेक्टरचं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे, मी कुठले जास्त स्टॉक खरेदी करून ठेवलेत. तर तुम्ही डायव्हर्सफाय असा पोर्टफोलिओ बनवा ह्या वर्षी. म्हणजे मार्केटमध्ये जसजसं सेलिंग येत जाईल तसतसं तुम्ही नवीन शेअर्स खरेदी करा, नाही असं नाही. पण शेअरची नावं जी आहेत 8-10-12 ज्या स्क्रिप्ट आहेत त्या स्क्रिप्ट ठेवा आणि त्याच्यामध्ये क्वांटिटी जी आहे ती बाय ऑन डिपची पॉलिसी आहे. म्हणजे मार्केट जसं पडेल तसं 1-1, 2-2 शेअर जर तुम्ही खरेदी करून ठेवले तर खूप चांगला मोठा पोर्टफोलिओ जो आहे तो तुमचा काय होऊ शकतो त्या ठिकाणी येणाऱ्या कालखंडामध्ये तयार होऊ शकतो लक्षात. त्याचबरोबर दुसरं अजून एक सांगायचं आहे मला तुम्हाला की बाबा तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये आला असाल आणि तुम्ही जर नवीन असाल पूर्णपणे मार्केटमध्ये, तर बरीच लोक जे आहेत विशेषतः कोविड-19 नंतर मी ऑब्झर्व केलं की खूप लाखो लोक जे आहेत ती स्टॉक मार्केटमध्ये नव्यान आले आहेत लक्षात. मग तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये नवीन आला असाल तर काय करणं गरजेचं आहे, एक महत्वाचं आहे ते एक सांगतो मी तुम्हाला की बाबा तुम्ही ट्रेडिंग वगैरेच्या भानगडीत पडू नका. न स्टॉक मार्केटमध्ये नवीन आला असाल तर पहिल्यांदा स्टॉक मार्केटला समजून घ्या, स्टॉक मार्केटचा अभ्यास करा, स्टॉक मार्केटचं बिहेवियर काय ते समजून घ्या. किंवा तुम्ही विशेषतः सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, टेलिग्राम चॅनल असेल हे किंवा इंस्टाग्राम असेल, ह्या सर्व सोशल मीडियाशी तुम्ही काय झालाय सध्याला कनेक्टेड झालाय. आणि तिथं जर बघितलं तुम्ही विशेषतः पाठीमागच्या 5-6 महिन्यामध्ये तर इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात स्टॉक मार्केटच्या जाहिराती वाढल्या की तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही. आणि तिथं डायरेक्ट काय केले जातात, लाईव्ह तुम्हाला कॉल दिले जातात. किंवा बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला अजून एका गोष्टीचं तुम्ही ऑब्झर्व केलं असेल त्या ठिकाणी, काय ऑब्झर्व केलं असेल त्या ठिकाणी, तर ही लोक जे आहेत ती 1,00,000, 2,00,000, 3,00,000 रुपये प्रॉफिटचे स्क्रीनशॉट शेअर करत आहेत. तर तुम्ही अशा कुठल्याही स्क्रीनशॉटला बळी पडू नका लक्षात होते. कारण का त्या व्यक्तीची एक्सपर्टीज असेल, त्या व्यक्तीचं कॅपिटल असेल, त्या व्यक्तीचा मार्केटमधला अनुभव असेल आणि त्याचं हेजिंगची स्ट्रॅटजी असेल, ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्याला ते प्रॉफिट शक्य आहे. पण आपण मार्केटमध्ये येत असताना खूप लिमिटेड कॅपिटल घेऊन येत असतो. मग अशा वेळेला जर तुम्ही ट्रेडिंग करायचा प्रयत्न केला आणि तुमचा जर प्रयत्न सक्सेस नाही झाला तर तिथं तुमचा लॉस होण्याची शक्यता, इव्हन तुम्ही तुमचं सगळं कॅपिटल जे आहे ते सुद्धा काय करू शकता, तिथं मिस करू शकता किंवा झिरो करू शकता लक्षात असेल. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये काम करत असताना पहिलं एक काळजी घ्या की बाबा दुसऱ्याचं स्क्रीनशॉट, माझा मित्र ट्रेडिंग करतोय माझ्या व्हॉट्सअपवर, मी एका व्हॉट्सअप ग्रुपला, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दररोज 10-10, 20-20, 30-30 स्क्रीनशॉट येतात, मग मी पण का करू नये, माझ्याकडे पण पैसे आहेत, असं कुठलंही कुणी लालचच्या बळी पडून किंवा काही लोक जर बघितले जाहिराती वगैरे प्रचंड सुरू आहेत की आमची 99%, 100%, 80% अक्युरसी आहे असं सांगितलं, तर असं 100%, 80%, 90% अक्युरसी वगैरे मार्केटमध्ये काही नाही. जगामध्ये हायेस्ट अक्युरसी जे आहे टॉपचे ट्रेडर असतील किंवा इव्हन टॉपचे फंड मॅनेजर असतील हे सुद्धा दिवसाला जे रिटर्न काढतात ते 0.5-1% रिटर्न काढतात लक्षात असू द्या. आणि तुम्ही त्या ठिकाणी महिन्यामध्ये 8-2 दिवसात किंवा 6 महिन्यामध्ये तुमचं अकाउंट डबल करायचं किंवा प्रचंड पैसे कमवायची अपेक्षा जी आहे ती तुम्ही मार्केटमध्ये ठेवू नका. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही नवीन आला असाल तर पहिल्यांदा काय करा, स्विंग ट्रेडिंगवरती फोकस करा. तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो स्ट्रॉंग कसा करता येईल ह्याच्यावरती फोकस करा. तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगलं वेल्थ क्रिएशन जे आहे ते होईल. आणि दुसरं म्हणजे कन्झम्पशन थीम वापरा तुम्हाला इन्व्हेस्टमेंटला. कारण का आपल्या देशाची लोकसंख्या जर बघितली तर ती 130 कोटीपेक्षा जास्त लोक आहेत आणि ह्या 130 कोटी लोकांच्या काय गरजा आहेत आणि ह्यांच्या गरजा पूर्ण करणाऱ्या कुठल्या कंपन्या आहेत त्या बघा. आणि त्या कंपन्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला बेनिफिट जो आहे तो येणाऱ्या कालखंडामध्ये काय होऊ शकतो त्या ठिकाणी होऊ शकतो लक्षात असतो. त्यामुळे तुम्ही पोर्टफोलिओ जो आहे तो त्याच्यावरती मेन फोकस करा. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला जास्तीत जास्त शेअर्स खरेदी करून ठेवता येतील. जास्तीत जास्त शेअर्स खरेदी करायचं म्हणजे काही लोकांना सवय असते की बाबा पेनी स्टॉक खरेदी करायचे 1 रुपयाचे, 2 रुपयाचे, 1,000, 2,000, 5,000, 10,000 शेअर्स लोक खरेदी करतात. तर असं 5-5, 10-10 शेअर्स कधीही खरेदी करू नका पेनी स्टॉकमध्ये. खरेदी करायचे तर बजाज फायनान्स करा, HDFC बँक करा, ICICI करा, SBI लाईफ असेल, HDFC लाईफ असेल, म्हणजे ज्या चांगल्या ब्रिटानिया असेल, हिंदुस्थान युनिलिव्हर असेल, TCS असेल, इन्फोसिस असेल, डॉक्टर रेड्डी असेल, सिप्ला असेल, लुपिन असेल, सर फार्मा, म्हणजे ज्या क्वालिटी कंपन्या आहेत ज्यांचं मार्केटमध्ये खूप मोठं वर्चस्व आहे, प्रस्थापित आहे मार्केटचा, जगभरामध्ये ज्यांचं मार्केट एक्सपांड झालेलं आहे, अशा कंपन्यामध्ये तुम्ही काय करा, तिथं इन्व्हेस्टमेंट करा. तुम्हाला तिथं रिटर्न थोडे कमी मिळतील, नाही असं नाही, पण तुम्हाला फिक्स रिटर्न मिळण्याची प्रॉबॅबिलिटी आहे ती खूप जास्त. आणि तुमचा पोर्टफोलिओ तयार करत असताना अशा पडझडीच्या मार्केटमध्ये तर घाबरून जाऊ नका. मार्केटमध्ये किती जरी सेलिंग आलं तर कसं आहे माहितीये का, आजपर्यंत तुम्ही जर हिस्टॉरिकल डेटा काढून बघितला, ज्या ज्या वेळेला
मार्केटमध्ये फॉल आला, मार्केट क्रॅश झालं, त्यानंतर पुढल्या एक ते दीड वर्षामध्ये मार्केटनं जे रिटर्न दिलेत ते 150 to 200% रिटर्न दिलेत. लक्षात असू द्या असे कित्येक स्टॉक आहेत अशा फॉल नंतर काही स्टॉक जे आहे ते 250, 300, 400, 500% जे आहे ते वाढतात. लक्षात असू द्या त्यामुळे तुम्हाला असे स्टॉक पकडायचे असते तर ते कसं पकडू शकतात त्यासाठी तुम्हाला टेक्निकल अनालिसिस करणं गरजेचं आहे, सातत्यानं वॉच लिस्ट बघणं गरजेचं आहे, सातत्यानं स्टॉकचा स्टडी करणं गरजेचं आहे, कंपन्या संदर्भात काय न्यूज येतात का ते बघणं गरजेचं आहे, गव्हर्नमेंटची जी पॉलिसी चेंज होते त्या पॉलिसीचा काय परिणाम स्टॉक मार्केटवरती होऊ शकतो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काय कराव्या लागतील तुम्हाला तर कंटिन्यू बघाव्या लागतील. आणि त्याच्या साह्यानं जर तुम्ही ट्रेडिंग केलं तर तुम्हाला डेफिनेटली खूप चांगला फायदा होईल किंवा तुमचा एक चांगला पोर्टफोलिओ तयार होईल. आणि दुसरं बरीच लोक जे आहेत विशेषतः मी ऑब्झर्व केलं की अलीकडच्या काळामध्ये जे नवीन लोक आले स्टॉक मार्केटमध्ये पाठीमागच्या 6 महिन्यामध्ये कोविडच्या पिरियडमध्ये कशासाठी आले तर बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम झाला त्यांचा रोजगार गेला, नोकऱ्या गेल्या, मग आपल्याला इन्कमचा सोर्स तयार करायचा, मग काय कुठं इन्कमचा सोर्स असू शकतो, स्टॉक मार्केट हे खूप चांगलं साधन आहे अशा अलीकडे बऱ्याच ठिकाणी जाहिरात केली जाते, टीव्हीवर असेल, व्हॉट्सअपला, विशेषतः टीव्हीवर ह्याचं प्रमाण जे आहे ते प्रचंड वाढलंय. आम्ही 10 दिवसात 15 दिवसात 20 दिवसात तुम्हाला ट्रेंड करू, महिन्यात ट्रेंड करू, असं करू, आम्ही 1 crore rupees कमवले, 20 lakh rupees, 23 lakh rupees कमवले, अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही जाहिराती किंवा कार्यक्रम जे आहेत ते बघितले असतील. अशा कुठल्याही गोष्टीच्या तुम्ही पाठीमागे लागू नका, त्या व्यक्तीचा अनुभव, त्या व्यक्तीची एक्सपर्टीज, त्या व्यक्तीचं कॅपिटल प्रचंड वेगळं आहे, तुम्ही त्या क्षमतेचा असत नाही किंवा कारण का त्या ठिकाणी पोहोचायसाठी त्या व्यक्तीनं 10-12 वर्ष खर्च गाठलेत. लक्षात असू द्या त्यामुळे तुम्ही दुसऱ्याचं स्क्रीनशॉट बघून किंवा विशेषतः काही लोक जे आहेत ते बँक निफ्टी विषयी खूप आकर्षित झालेले आहेत नवीन आले लोक, तर बँक निफ्टी पासून तुम्ही सुरुवातीला लांब राहा कारण का ऑप्शन ट्रेडिंग जे आहे तो प्रचंड फास्ट गेम आहे. लक्षात तुम्हाला त्या गेमचे नियमच माहीत नसतील अजून, तो नियम चालतो कसा हे माहीत नसेल, तिथं काय गोष्टी असतात, कशाचा परिणाम कधी कसा होतो कधी होतो ह्या जर गोष्टी माहीत नसतील तर तुम्ही बँक निफ्टी सारख्या गोष्टीमध्ये ट्रेडिंग करायचा कधीही प्रयत्न करू नका. लक्षात असू द्या इक्विटी मार्केट आणि ऑप्शन मार्केटमध्ये फरक सांगितला होतो, काय फरक सांगितला होतो माहिती का, तर इक्विटी मार्केटमध्ये तुमचे सावकाश पैसे जातील पण ऑप्शन ट्रेडिंग मध्ये लगेच पैसे जातील. एका दिवसामध्ये विशेषतः एक्सपायरीच्या दिवशी जर तुम्ही मार्केटमध्ये उतरला, 1 lakh rupees जर घेऊन उतरला तर तुमचं एका दिवसात झिरो होऊ शकतं. लक्षात असल्या कारण का तिथं तुम्हाला ऑप्शन जे आहे ते खूप स्वस्त मिळतात, मग स्वस्त मिळतात म्हणून काय करत असतो आपण तिथे ऍव्हरेज करत असतो आणि ती जर प्राइस आली नाही तिथं जर तुमचा प्रीमियम त्या प्रमाणात वाढला नाही तर अक्षरशः शेवटी एका दिवसात अकाउंट जे आहे ते तुमचं झिरो होऊ शकतं. त्या लक्षात त्यामुळे तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग पासून जे आहे ते लांब राहा आणि करायचंच असेल तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग वगैरे तर कमीत कमी लॉट एक लॉट घेऊन डिसिप्लिन लावून आणि स्टॉप लॉस युज करून जर तुम्ही तिथं ट्रेडिंग केलं 6 महिने 1 वर्षाचा जर अनुभव घेतला मार्केटचा तर तिथं तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचे रिटर्न जे आहे ते काय होऊ शकतात त्या ठिकाणी स्टॉक मार्केटमधून मिळू शकतात. अशी काही मी माहिती जी आहे ती तुम्हाला सध्या स्टॉक मार्केट संदर्भात सांगितलेली आहे, ही माहिती माझ्या माहितीनुसार तुम्हाला खूप चांगली बेनिफिटेड ठरेल अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले त्याच्या साह्यानं अकाउंट ओपन करू शकता, किंवा तुम्हाला जर स्टॉक मार्केटचा ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल तर त्या कोर्सचे पण मी डिटेल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत, त्या साह्यानं तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद, थँक्यू.